सरकारी प्राथमिक शाळा शाळा पुनर्वसन यांच्यामार्फत आज या शाळेला जो लोकमत ऊर्जा पुरस्कार मिळाला आहे त्या पुरस्काराच्या अनुषंगाने आज त्या शाळेच्या मुलांनी साळ गावामधील विविध मंदिरांना भेट देऊन त्याच्या आजूबाजूचा निसर्ग म्हणजे त्याच्या बायोडायव्हर्सिटी ची नोंद घेण्याचा जो कार्यक्रम केला आहे त्यामध्ये मला प्रशिक्षण म्हणून मी त्यांना मदत करायची संधी दिली त्याबद्दल मी या शाळेचा पहिला आभारी आहे। आणि हे असे निसर्गाशी संबंधित कार्यक्रम इतर शाळांनी किंवा लहान मुलांसाठी मुख्यत्वे पुन्हा पुन्हा आयोजित केले जावेत अशी मी अपेक्षा करतो। शाळेतील शिक्षिका स्मिता राहुल आहे। मला जेव्हा याचा ऊर्जा पुरस्कार हा पुरस्कार जेव्हा आम्हाला आमच्या शाळेला मिळाला खरंच मला खूप आनंद वाटला आणि ह्या पुरस्कारामध्ये मला सहभागी केल्याबद्दल मी शिक्षक संकेत सरांचं मनापासून अभिनंदन करते। आता गेले 4 दिवस आम्ही ह्या ऊर्जा पुरस्कार मिळाल्यापासून आम्ही एक प्रोजेक्ट इकडे ह्या ठिकाणी चालू केलेला आहे। तो म्हणजे गावागावात जाऊन गावातील मंदिरे, कीटक, पक्षी, झाडा या सर्वांशी काय म्हणतात एक नातं आम्ही निर्माण केलेलं आहे। त्यांची माहिती आम्ही गोळा केलेली आहे आणि मुलांसोबत आणि सहकार्यांसोबत हे करताना अतिशय मला मनापासून एक भरभरून आल्यासारखं वाटतं। कारण यातल्या माझ्या हे जे गाव आहे ते माझंच गाव आहे पण अशा या गावात बऱ्याचशा गोष्टी मला माहीतसुद्धा नव्हत्या। पण आज ह्या ऊर्जा पुरस्काराच्या अनुषंगाने मला ह्या प्रोजेक्टमध्ये काम करण्याची संधी मिळाली म्हणून मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते। धन्यवाद। ऊर्जाचे पहिल्यांदा सर्वात धन्यवाद। सध्या मुलांना सुट्टी आहे तरी पण मुलं जी आहेत शाळेत येऊन वेगवेगळे प्रोजेक्ट जो आहे तो जैवविविधता डायरी हा प्रकल्प राबवत आहे। हा जैवविविधता प्रकल्प जो आहे तो या साळ गावाचा आहे। या गावातील जी बायोडायव्हर्सिटी जी आहे ती सर्व त्याची नोंद केली जाणार आहे। देवत्व प्राप्त झालेली झाडं जी आहेत त्याचबरोबर इथली तळी, देवराया, विहिरी, देवाच्या नावाने पुजले जाणारे विहिरी यांची सर्वांची नोंद केली जाणार आहे। त्याचबरोबर सरपटणारे प्राणी, कीटक, उभयचर प्राणी, सस्तन प्राणी, पक्षी याची नोंद होणार आहे। त्याचबरोबर इथे या परिसरात असलेले डोंगर जे आहेत ते स्थानिक जे नावं जे आहेत त्यांची नोंद या करणार आहोत आणि या लहानसा एक डायरी म्हणजे एक पुस्तक लहानसा तयार होणार आहे या प्रकल्पामार्फत। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.